मुलांनो, खेळ म्हणजे आपल्या सगळ्यांना आवडतो, हो की नाही? तर आज आपण या खेळात एक नवीन कविता शिकणार आहोत. तिचे नाव आहे खेळातील स्वयंपाक. पाठ क्रमांक 14, खेळातील स्वयंपाक. ऐका व म्हणा. पिठामध्ये पाणी घालतो, पिठामध्ये पाणी घालतो, तिंबून तिंबून कणिक मळतो, तिंबून तिंबून कणिक. भर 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 पोळी लाटतो, भर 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 पोळी लाटतो, पोळीचा फुगा तव्यावरती फुगतो, पोळीचा फुगा तव्यावरती फुगतो, गरम गरम पोळी वाढतो, गरम गरम पोळी वाढतो. विळीवरती वांगी चिरतो, विळीवरती वांगी चिरतो, गरम मसाला त्यात भरतो, गरम मसाला त्यात भरतो. कढईत तेल मोहरी फुटता, कढईत तेल मोहरी फुटता, तिखट घालून रस्सा करतो, तिखट घालून रस्सा करतो. डाळ तांदूळ भांड्यात भरतो, डाळ तांदूळ भांड्यात भरतो, पाण्याची वर धार धरतो, पाण्याची वर धार धरतो. कुकरच्या तोंडात शिट्टी कोंबतो, कुकरच्या तोंडात शिट्टी कोंबतो, स्वयंपाक झाला जाहीर करतो, स्वयंपाक झाला जाहीर करतो, स्वयंपाक झाला जाहीर करतो. स्वयंपाक माझा डबीत मावतो, स्वयंपाक माझा डबीत मावतो, तरीही आम्ही पोटभर जेवतो, तरीही आम्ही पोटभर जेवतो. पचनासाठी 2 फळे, पचनासाठी 2 फळे, पचनासाठी 2 फळे, प्रत्येकाला देऊन ठेवतो, प्रत्येकाला देऊन ठेवतो, प्रत्येकाला देऊन ठेवतो.